हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू माय चॅनल थिंक गेट विथ आतिश. तर ह्या लेक्चरमध्ये आपण डिझाईन अनालिसिस ऑफ अल्गोरिथम या सब्जेक्ट बद्दल डिस्कस करणार आहोत. तर या सब्जेक्टमध्ये टोटल 5 युनिट आहेत. तर त्याच्यामध्ये आपण प्रत्येक युनिटवर जे मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स किंवा टॉपिक्स आहेत ज्याच्यावर की क्वेश्चन विचारले जाऊ शकतात ते आपण डिस्कस करणार आहोत. तर याच्यामध्ये जे बॅक ट्रॅकिंग वगैरे आहे ते आपण डिस्कस करणार नाहीयेत. तर मेनली वी आर फोकसिंग ऑन 4 युनिट्स, जसं की हा फर्स्ट युनिट आहे इंट्रोडक्शन, देन डिवाइड अँड कॉन्कर, देन ग्रीडी अल्गोरिथम अँड फायनली वी विल सी अबाउट डायनामिक प्रोग्रामिंग विथ NP complete concepts. Okay, so before starting this video, मला एक तुम्हाला सांगायचं आहे की जर तुम्ही हे जरी क्वेश्चन जर करून गेलात आणि याचे जर मी आता याच्यामध्ये काही अल्गोरिथम डिस्कस करणार आहे, काही वेज डिस्कस करणार आहे, तर ते वेज आणि अल्गोरिथम जर लक्षात ठेवले तुम्ही तर तुम्हाला डेफिनेटली आउट ऑफ 60 40+ मार्क्स भेटू शकतात. पण तुम्हाला पूर्ण कॉन्सन्ट्रेशन करणं गरजेचं आहे. तर पूर्ण व्हिडिओ जर तुम्ही बघितला आणि तुम्ही जर समजून घेण्याचा प्रयत्न केला तर डेफिनेटली तुम्हाला 40+ स्कोर येऊ शकतो. ओके, आउट ऑफ 60 ओनली. तर फर्स्ट क्वेश्चन असा विचारला जाऊ शकता युनिट फर्स्ट मधून, जो की इंट्रोडक्शन आपण म्हणू शकतो. व्हॉट इज अन अल्गोरिथम अँड एक्सप्लेन द व्हेरियस कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अन अल्गोरिथम. तर खूप साऱ्या व्हिडिओमध्ये हा क्वेश्चन मी डिस्कस केलेला आहे, परंतु अल्गोरिथम या सब्जेक्ट मध्ये पण जसं डेटा स्ट्रक्चर मध्ये विचारला जाऊ शकतो, तर अल्गोरिथम हा क्वेश्चन अल्गोरिथम या सब्जेक्ट मध्ये पण विचारला जाऊ शकतो. तर याच्यामध्ये असं नाही की आपण फक्त क्वेश्चन्स डिस्कस करणार आहे, काही टॉपिक्स आहेत की ज्या टॉपिक्स बद्दल क्वेश्चन व्हॅल्यू चेंज करून येऊ शकतो, म्हणून त्याबद्दल आपण काय करू, एक एक्झाम्पल घेऊया आणि तो टॉपिक पूर्णपणे एक्सप्लेन करूया. तर फर्स्ट क्वेश्चन असा आहे की व्हॉट इज अन अल्गोरिथम, एक्सप्लेन द व्हेरियस कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अन अल्गोरिथम. तर पहिल्यांदा आपल्याला अल्गोरिथम म्हणजे काय हे समजून घ्यायचं की अल्गोरिथम इज एनी वेल डिफाइन्ड कम्प्युटेशनल प्रोसिजर दॅट टेक्स सम व्हॅल्यू or set of values as input and produces some value or set of values as output within a finite number of steps. म्हणजेच की याच्यामध्ये ही एक कम्प्युटेशनल प्रोसिजर आहे जे की एक व्हॅल्यू किंवा एक पेक्षा जास्त व्हॅल्यू काय करते, इनपुट घेते अँड प्रोड्युसेस सम व्हॅल्यू म्हणजे एक व्हॅल्यू असेल किंवा सेट ऑफ व्हॅल्यूज ऍज ए आउटपुट. आणि हे ज्या इनपुट आणि आउटपुटची प्रोसेस जी झाली पाहिजे ते विदिन अ फायनाईट नंबर ऑफ स्टेप्स झाले पाहिजे. जर इन्फायनाईट नंबर ऑफ स्टेप्स जर लागत असतील तर वी कॅन नॉट राईट अ अल्गोरिथम फॉर दॅट पर्टिक्युलर, वी कॅन से दॅट अल्गोरिथम. ओके, ऑर कन्सेप्ट. ओके, सो अल्गोरिथम म्हणजे काय की विदिन अ फायनाईट नंबर ऑफ स्टेप्स आपल्याला सोल्युशन भेटलं पाहिजे. तर कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत अल्गोरिथमचे, की फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये येतो की इनपुट ऍटलिस्ट 0 or more क्वांटिटीज आर एक्सटर्नली सप्लाइड. म्हणजे काही ना काहीतरी 0 किंवा 1-2 क्वांटिटीज आपल्याला काय करावं लागतील, एक्सटर्नली सप्लाय करावं लागतात. आणि आउटपुट म्हणजे काय की ऍटलिस्ट 1 क्वांटिटी शुड बी प्रोड्युस्ड, म्हणजे ऍटलिस्ट एक तरी व्हॅल्यू काय आउटपुट मध्ये आली पाहिजे. जर आउटपुट मध्ये नथिंग येत असेल, सो वी कॅन नॉट से वी हॅव रिटन ए अल्गोरिथम फॉर पर्टिक्युलर कन्सेप्ट. ओके, ऍटलिस्ट सम आउटपुट आपल्याला प्रोड्यूस झालं पाहिजे. नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स इज दॅट डेफिनेटनेस. म्हणजेच काय की जे पण आपण इन्स्ट्रक्शन्स लिहिणार आहेत अल्गोरिथम मध्ये ते काय असले पाहिजेत, क्लिअर असले पाहिजेत. म्हणजे असं त्याच्यामध्ये सस्पेन्स नसला पाहिजे, पूर्ण क्लिअर असलं पाहिजे. अँड अनअम्बिग्युअस म्हणजे काय, एकाच गोष्टीचे दोन मिनिंग नाही निघले पाहिजे एकच सेंटेन्सचे. तर ते काय अनअम्बिग्युअस पाहिजे. अम्बिग्युअस म्हणजे काय की एकाच याचे काय भेटू शकतात, दोन आपल्याला मिनिंग भेटू शकतात. नेक्स्ट आहे फायनाइटनेस. फायनाइटनेस म्हणजे काय की इफ यू ट्रेस आउट द इन्स्ट्रक्शन ऑफ एन अल्गोरिथम देन फॉर ऑल केसेस द अल्गोरिथम टर्मिनेट्स आफ्टर फायनाइट नंबर ऑफ स्टेप्स. म्हणजे आपण प्रत्येक स्टेपला जर ट्रेस केलं तर त्याच्यामध्ये काय, प्रत्येक स्टेप ही काय झाली पाहिजे, फायनाइट नंबर ऑफ स्टेप्स मध्ये काय झाली पाहिजे, टर्मिनेट झाली पाहिजे. सो दिस इज ऑल्सो वन ऑफ द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ एन अल्गोरिथम. द नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स आहे की इफेक्टिव्हनेस म्हणजे काय की जे पण आपण इन्स्ट्रक्शन लिहिणार आहेत ते काय असले पाहिजे, बेसिक असले पाहिजे. आणि म्हणजेच काय, आपण की विथ पेन्सिल और पेपर आपण काय करू शकलो पाहिजे, त्याला ट्रेस करू शकलो पाहिजे. जर ट्रेस करणं इझी असेल बाय युझिंग पेन्सिल अँड पेपर, देन वी कॅन से दॅट इज ए गुड अल्गोरिथम. जर हे आपला अल्गोरिथम ह्या सर्व कॅरेक्टरिस्टिक्स फॉलो करत असेल, then our algorithm is an efficient algorithm, we can say that.
Okay, so this is the answer for that particular question. So next important question is that की asymptotic notations आपल्याला लिहायचे with an example. तर we know that there are mainly three asymptotic notations are there. First is big O, okay, that is denoted by big capital letter O. Then second is big omega, so that is denoted by this Ohm symbol. And third is big theta is there. Okay, big theta is there. So these are the three asymptotic notations are there. But we will discuss one by one. Okay. तर याच्यामध्ये आपण जर आपल्याला पेपरमध्ये लिहायचंय तर आपण काय करू वन बाय वन डिस्कस करू आणि हे डिस्कस करताना तुम्ही फुल कॉन्सन्ट्रेशन ऐका कारण की एकदा का हे लक्षात बसलं की परत परत तुम्हाला हे मगअप करायची गरज पडणार नाही ओके जस्ट समजून घ्या जे समजलंय ते एक्झाम मध्ये लिहून घ्या पाठ करायची याला गरज नाहीये ओके तर आपण बिग ओ कधी म्हणू शकतो जर आपल्यापाशी जर दोन फंक्शन आहे एफ ऑफ एन अँड जी ऑफ एन फंक्शन आहे तर when we can say that f of n is a big of g of n हे आपल्याला फाइंड आउट करायचे f of n is a function of g of n तर कधी म्हणू शकतो if this is if f of n is less than or equal to c into g of n आता बघू शकतो आपण f of n फंक्शन बघा हे f of n फंक्शन काय हा फंक्शन जो आहे तो f of n फंक्शन आहे तर आपण कंडिशन काय लिहिली if f of n is less than or equal to c म्हणजे काय सम कॉन्स्टंट is less than or equal to c into g of n म्हणजे हे काय झालं पाहिजे f of n always less than c into g of n म्हणजे आपण म्हणू शकतो की f of n is bounded by c into g of n म्हणजे c into g of n काय झाला पाहिजे अप्पर बाउंड असला पाहिजे f of n ला पण आपण इथं पण बघू शकतो की इनिशियली टिल एन नॉट काय आहे की f of n is bigger f of n is greater than g of n तर आपण ही कंडिशन कधी ट्रू पाहिजे मग f of n is less than or equal to c into g of n when n is greater than this is n is greater than or equal to n naught आता बघा n is greater than or equal to n naught जर असेल तर काय होईल f of n is equal to c into g of n होईल आपल्याला कंडिशन काय f of n is less than or equal to पण आहे त्याच्यामध्ये म्हणजेच आपण कंडिशन काय लिहिली n is greater than or equal to n naught असलं पाहिजे and that constant value should be greater than 0 means that will be starting from 1 why if that is 0 then this is parallel to this particular line okay so c should be greater than 0 and that n naught value should be greater than or equal to 1 means it should not be 0 if such things happen then we can say that f of n is a big of g of n कधी म्हणू शकतो आपण if f of n is less than or equal to c into g of n and when n is greater than or equal to n naught c should be greater than 0 and n naught should be greater than or equal to 1 then I can say that f of n is a big of g of n so we will take one example suppose f of n is given 3n plus 2 and g of n is equal to n is there can we say that f of n is a big of g of n तर आपल्याला हे प्रूव्ह करायचंय की आपल्याला हे प्रूव्ह करायचं की एफ ऑफ एन इज इक्वल टू बिग ऑफ जी ऑफ एन म्हणू शकतात का तर असं म्हणण्यासाठी आपल्यासाठी कंडिशन काय आहे की इफ हे जर ट्रू असेल तर डेफिनेटली वी कॅन से दॅट f of n is a big of g of n. The f of n should be less than or equal to c into g of n, where c should be greater than 0 and n naught should be greater than or equal to 1. तर आपण इथे जर f of n ची व्हॅल्यू पुट केली, so it is become 3n plus 2 and c into g of n ची जर पुट केली, so it is nothing but c into n. तर आपल्याला इथे जर आपण c equal to 1 जर कन्सिडर केलं, c is equal to 1, तर बघा 3n plus 2, आता n ची व्हॅल्यू पण काय कन्सिडर केली आपण 1. So 3 plus 2 is less than or equal to 1 into 1. So 5 is less than or equal to 1? No. So this is not n naught. Again we will take c equal to 2. If c equal to 2 I will take and n is equal to 1, then again it is like n is equal to 3, sorry 2 plus 3 plus 2, 5 is less than or equal to is less than or equal to c equal to 2 is there, so 2,
Again, we will check for 3, we will check for 4 also, but for 4 also it is not less than or equal to 4n. ओके 4 1 म्हणजे यांची व्हॅल्यू किती आहे 1. तर आपण इथे काय करणार की c इक्वल टू 4 कन्सिडर करू अँड जे n आहे त्याची व्हॅल्यू काय काय घेणार आपण 2 घेऊ. तर n ची व्हॅल्यू 2 जर घेतली तर दिस इज बिकम 3 into 2 6 plus 2 8. 8 is less than or equal to c ची व्हॅल्यू 4 आणि n ची व्हॅल्यू जर 2 घेतली सो दिस इज 8. ओके सो n नॉट आपण काय कन्सिडर करू 2. n नॉट काय कन्सिडर करू इथं 2. Suppose we will put c is equal to 4 and n naught is equal to 2. After every value of n, this function is true. So we can say that here we have written that n is greater than or equal to 2. So this function is true. So we can say that f of n is a big O of g of n. तर आता बघा g of n ची व्हॅल्यू काय n is the bounding f of n. तर आपण याच्यासाठी अप्पर बाउंड याच्यासाठी काय असू शकतो एफ ऑफ एन साठी जर एनच बाउंड होत असेल तर एन स्क्वेअर इज ऑल्सो अप्पर बाउंड एन क्यूब ऑल्सो 2 रेस्ट अप टू 2 रेस्ट पॉवर एन. बट always keep in mind that we want a least upper bound or we can say that a tightest upper bound. So tightest upper bound is this n only for the c value is equal to 4. Okay, so this is all about big O notation. Similarly, we will see about the big omega. So big omega says that when we can say that f of n is a big omega of g of n. कधी आपण असं म्हणू शकतो. ओके सो फॉर दिस इफ f of n is performing better or f of n is greater than or equal to c into g of n, then only we can say that f of n is a omega of g of n. आता बघा इथं c into g of n ह्या कर्व मध्ये c into g of n इनिशियली काय होतंय परफॉर्मिंग ग्रेटर. हे बघा एफ ऑफ एन पेक्षा काय ग्रेटर येते बट आफ्टर द व्हॅल्यू ऑफ एन नॉट we can say that continuously f of n is greater than c into g of n. Okay, तर if f of n is greater than or equal to c into g of n, f of n is greater than or equal to c into g of n, after the value of n काय value n not, n should be greater than, sorry, n should be greater than n naught, greater than or equal to n naught, then c should be greater than 0 and n naught should be greater than or equal to 1. If this is true, then only we can say that f of n is a big omega of c into or g of n. Directly we can say that. Okay. Okay. So we will take one more example for proving this true. F of n we have taken similarly 3n plus 2 and g of n we have taken n. So we have to check that can we bound f of n with omega of g of n or not. So f of n is greater than or equal to c into g of n. If this is true, then only we can say that f of n is a big omega of g of n. So f of n we know that 3n plus 2 is there, c into g n, c g of n is n. So if you will put c is equal to 1 and n not equal to 1, so for all values we can say that 3n plus 2 performs greater for c is equal to 1. So for c is equal to 2 also this is performing greater, but we want the tightest upper bound, so we can say that. Okay, so we can say that f of n is a big omega of, sorry, big omega of n. Okay, big omega of n म्हणजेच big omega of g of n. तर आपण n ला काय log n पण लिहू शकतो, log of log n पण लिहू शकतो. जर आपण log n घेतलं so this curve might be look like this. Okay, log of log n घेतलं तर this curve may be look like this, but we want the tightest upper lower bound also. Tightest lower bound कोणता असेल f of n ला हा c into g of n. So we have taken f of n is the omega of g of n. Okay, so when we will use big theta, when both the worst case complexity, big omega means
that is the worst case complexity. Big theta means big omega means that is the best case complexity, and big theta big big omega means best case complexity, and big theta means average case complexity. So we can say that if the function is having the upper bound and lower bound, then we can say that that is the big theta. Okay. So when we can say that f of n is equal to big theta of g of n, when f of n is bounded by c1 into g of n should be less than or equal to g of n, and f of n is less than or equal to c2 into g of n. म्हणजे हा काय हे कशासाठी बिग ओ साठी, आणि हे कशासाठी बिग ओमेगा साठी, म्हणजे ही ओमेगाची कंडिशन आहे आणि ही बिग ओ ची कंडिशन आहे. याच्यामध्ये पण काय C1 आणि C2 आपण डिफरंट डिफरंट कॉन्स्टंट व्हॅल्यू घेतले, दॅट शुड बी ग्रेटर दॅन 0, अँड आफ्टर द एन नॉट धिस विल बी ट्रू. ओके. बघा एन नॉट पर्यंत काय काय होऊ लागलं, एफ ऑफ एन इज बिगर for both the C1 and C2. Okay, so this should not happen. So we can take an n naught. N should be greater than n naught, and n naught should be greater than or equal to 1. जर असं असेल, and then only we can say that f of n is a theta of g of n. Okay, theta of g of n. तर इथं पण आपण एक एक्झाम्पल घेऊ, सेम एक्झाम्पल एफ ऑफ एन इज इक्वल टू 3n plus 2 and g of n is equal to n. So we know that the C1 and C2 we have calculated separately for worst case and best case. So we will directly use, if f of n is less than or equal to C2 into g of n, f of n is less than or equal to C2 into g of n कधी असू शकतं, when C value is equal to 4 and n naught value is greater than or equal to 2. A naught should be greater than or equal to 2. Then we can say that this is 2. And when f of n is greater than or equal to c1 into g of n, when c1 is equal to 1 and n naught should be greater than or equal to 1. So this is the lower bound for this particular function. So for some function, if lower bound and upper bound is same, then we can mention f of n is a theta of g of n. Okay. So this is all about asymptotic notations. This is very important question. So whenever we have big O while calculating the complexity, big O in terms of big O complexity is given, then we can say that this is the worst case complexity. Means time will never exceed than this complexity. Okay. Big omega means it is showing that the algorithm having the best case complexity, means त्याच्यापेक्षा बेस्ट आपल्याला भेटू शकत नाही. अँड थिटा इज द ॲव्हरेज केस, म्हणजे दोन्ही जर कॉम्प्लेक्सिटी जर सेम असतील, सेम, देन वी विल गो फॉर द थिटा. ओके. इज लाईक दॅट वी हॅव टू अनालाइज द कॉम्प्लेक्सिटीज ऑफ गिवन कोड. तर आपल्याला दोन कोड दिलेले आहेत, तर हे एक्झाम्पल सेम एक्झाम्पल येतील याची काही गॅरंटी नाहीये, पण तुम्हाला ट्रेस करता आलं पाहिजे. जर एखादा पार्ट ऑफ द प्रोग्राम जर दिलेला आहे तर त्याची कॉम्प्लेक्सिटी तुम्हाला काढता आली पाहिजे, त्याची अनालाइज करता आली पाहिजे. सो फर्स्ट question we have to identify or we have to analyze is one function is given that is called as getRank, and त्याच्यामध्ये तीन लूप्स आहेत. फर्स्ट लूप जो आहे i इज इक्वल टू 1, i इज लेस दॅन ऑर इक्वल टू n, i प्लस प्लस असा रन होतो. त्याच्यामध्ये इनसाइड जे लूप आहे, जे इज इक्वल टू 1 आणि जे इज लेस दॅन ऑर इक्वल टू i असा रन होतो. आणि के लूप आहे, के इज इक्वल टू 1, के इज लेस दॅन ऑर इक्वल टू 200, के प्लस प्लस, आणि जेवढे टाइम्स हा रन होणार तेवढे टाइम्स we have to print out the print function that is get 2024. तर याला जर आपण अनालाइज केलं, जर आम्ही i ची व्हॅल्यू इज इक्वल टू 1 कन्सिडर केली, i इज इक्वल टू 1 कन्सिडर केले, तर अगेन इट विल गो टू द नेक्स्ट इन्स्ट्रक्शन दॅट इज फॉर j इज इक्वल टू 1, j इज इक्वल टू 1 and j should run up to लेस दॅन ऑर इक्वल टू आहे. आय ची व्हॅल्यू 1 आहे, सो जे इज रन 1 टाइम ओनली, आणि प्रत्येक वेळेस जेव्हा जे एक्झिक्यूट होईल तेव्हा के इज इक्वल टू 1 टू के इज लेस दॅन ऑर इक्वल टू 200 पर्यंत रन होईल. तर जे 1 टाइम जर रन होत असेल तर सो इट विल इट विल रन 1 into 200. ओके. के विल प्रिंट लाईक दिस. अगेन इफ आय विल टेक आय इज इक्वल टू 2 and when I will go to this loop and I is equal to 2 is there,
So again it will run j is equal to 1 time and j is less than or equal to I. म्हणजे j is equal to 1 होईल आणि j is equal to 2. So j will run 2 times. Okay. So j 2 times होत असेल तर किती टाइम्स होईल 2 into 200. ओके. सिमिलरली जर I is equal to 3 टाइम्स होत असेल इथे मी लिहिलेलं I is equal to 3 टाइम्स होत असेल so j will run 3 times. Okay. So for j is equal to 1, j is equal to 3, so it will become k into 3 into 200. Okay. Similarly जर आपण असंच कन्सिडर केलं आणि कंटिन्यू केलं I is equal to n टाइम्स होत असेल n व्हॅल्यू साठी तर जे n टाइम्स रन होईल आणि k n into 200. तर आपल्याला प्रिंटफ किती वेळेस फंक्शन एक्झिक्यूट होईल याची कॉम्प्लेक्सिटी काय येईल. सो इट्स कॉम्प्लेक्सिटी बिकम्स 1 into 200 k ची जी फायनल व्हॅल्यू आहे 1 into 200 प्लस दिस वन 2 into 200 plus 3 into 200 up to n into 200. जर आपण याच्यामधून 200 जर कॉमन काढलं तर इट विल नथिंग बट 1 2 3 4 up to n. This is natural number series. So 200 and its formula is nothing but n into n plus 1 by 2. So याच्यातून जर आपण डॉमिनेटिंग फॅक्टर जर कन्सिडर केला डॉमिनेटिंग फॅक्टर म्हणजे ज्याची कॉम्प्लेक्सिटी सगळ्यात जास्त आहे सो n into n that is n square. So we can write here big of n square. No need to write 200 2 like this. Okay. So we want just dominating term. So whichever is the dominating term that is the complexity of that particular function. Okay. So its complexity is big of n square. सिमिलरली सेकंड एक्झाम्पल आपण घेतलेलं आहे की ज्याच्यामध्ये पण तीन लूप्स आहेत आय इज इक्वल टू 1 टू एन रन होतोय जे इज इक्वल टू 1 टू आय स्क्वेअर रन होतोय आणि के इज इक्वल टू 1 टू एन बाय 2 असं रन होतोय. सो आय इज इक्वल टू 1 जर व्हॅल्यू कन्सिडर केली सो जे किती टाइम्स रन होईल जे इज इक्वल टू आय लेस दॅन ऑर इक्वल टू आय स्क्वेअर 1 स्क्वेअर इज 1 ओनली सो इट विल रन 1 टाइम and it will print n by 2 into 1. सिमिलरली आय इज इक्वल टू जर कन्सिडर केलं तर जे कधीपर्यंत रन होईल जे इज इक्वल टू 1 and I square 2 square 4 means it will run 4 times. So similarly it will k loop run like n by 2 so it will print like n by 2 into 4. Similarly if I will take n is equal to 3 sorry I is equal to 3 so 3 square is 9 so j will run up to 9 times. So k will run like n by 2 into 9. Similarly if I will take I is equal to n so j will run like j is less than or equal to I square means n square. So k value becomes n by 2 into n square. So if you will write each and every term so n by 2 into 1 plus n by 2 into 4 plus n by 2 into 9 up to n by 2 into n square. So if you will calculate find out the common term that is n by 2 so n by 2 we have taken the common so it is nothing but 1 plus 4 plus 3 9 plus 16 up to n square. So this is also written like this n by 2 into 1 square 1 square plus 2 square plus 3 square. Okay, plus 16 means 4 square up to n square is there up to n square. So we know the square series formula that is nothing but n into n plus 1 into 2n plus 1 upon 6. So if you will take the dominating term so it is nothing but n into n into n into n that is n to the power 4 that is the dominating term we will get. So its complexity becomes big of n to the power 4. Okay. So this is all about the complexities of a code. Now we will see one of the recurrence relation and we will solve it by using the substitution method. So whenever we have the recurrence relation and we told that we have to use the substitution means we have to back substitute with the terms. Okay. So here the function is given t of n is equal to t of n minus 1 plus n when n is greater than 1. जेव्हा n greater than 1 असेल तेव्हा आपल्याला हे फंक्शन यूज करायचं आहे and when t of n is equal to 1 t of n is equal to 1 कधी यूज करायचं when n is equal to exactly 1. So we know that t of n is equal to t of n minus 1 plus n. So this is the function we have written
अँड आपण त्याला 1 नंबर इक्वेशन नाव दिलं. सिमिलरली बॅक सबस्टिट्यूशन म्हणजेच काय, टी ऑफ एनच्या जागी आपण आता आपल्याला फाइंड आउट काय करायचं, टी ऑफ एन मायनस वन. सो आपण टी ऑफ एन मायनस वन जर पुट केलं तर टी ऑफ एन यांच्या जागी टी ऑफ एन मायनस वन आणि ह्या यांच्या जागी एन मायनस वन पुट केलं. सो मायनस वन मायनस वन becomes t minus 2. So t of n minus 2, and instead of this n we have put n minus 1. So this is n minus 1. So it is called as second equation. And now t of n minus 2 is equal to t of n minus 3 plus n minus 2. Again we have back substituted this. So this is equation number 3. Now what we will do, we will substitute whatever we have find out the t of n minus and t of n minus 2 values. So second number ची इक्वेशन आपण एक नंबर मध्ये पुट करू. सो टी ऑफ एन इज इक्वल टू काय येईल, एन इज एन प्लस टी ऑफ एन मायनस वन. सो टी ऑफ एन मायनस वन चं जर बॅक सबस्टिट्यूट केलं तर ते काय येईल, एन मायनस वन प्लस टी ऑफ एन मायनस टू, हे बॅक सबस्टिट्यूट येईल. परत टी ऑफ एन मायनस टू काय येईल, टी ऑफ एन मायनस थ्री मायनस टू. सो इट विल बिकम काय येईल, एन इंटू एन प्लस मायनस वन प्लस एन मायनस टू प्लस टी ऑफ एन मायनस थ्री. अगेन टी ऑफ एन मायनस थ्री, टी ऑफ एन मायनस फोर, असं जर आपण कंटिन्यू सबस्टिट्यूट करत गेलो तर दिस इज नथिंग बट एन प्लस एन मायनस वन प्लस एन मायनस टू अप टू एन मायनस के इज देअर, अप टू एन मायनस के इज देअर. आणि आपल्यापाशी गिवन व्हॅल्यू कोणती आहे, दिस इज टी ऑफ एन इज इक्वल टू वन व्हेन एन इज इक्वल टू वन, म्हणजे टी ऑफ वन आपल्याला गिवन आहे. जर आपल्याला टी ऑफ वन गिवन आहे, आता बघा हे जर याला जर के प्लस वन कन्सिडर केलं देन ओनली दिस इज के. ओके, सो t of n minus k plus 1, this is n minus k, then this is n minus k plus 1. So where n minus k plus 1 is equal to 1, then only this term becomes t of 1. Okay, t of 1. So here n minus k plus 1 is equal to 1. याला जर आपण सॉल्व्ह केलं तर n मायनस के मायनस वन इज इक्वल टू वन येईल, आणि हा वन इकडे गेल्यानंतर n मायनस के इज इक्वल टू टू. सो के इज नथिंग बट n मायनस टू. ओके, तर आपण के ची व्हॅल्यू जी आलेली आहे ती n मायनस टू जर पुट केली आपण याच्यामध्ये आणि याला जर सॉल्व्ह केलं n प्लस n मायनस वन प्लस n मायनस टू अप टू n, आता के च्या व्हॅल्यूच्या जागी आपल्याला काय पुट करायचं, n मायनस टू. सो दिस इज बिकम n मायनस n मायनस टू प्लस टी ऑफ के च्या व्हॅल्यू परत n मायनस टू पुट केलं आणि याला जर सॉल्व्ह केलं. सो दिस इज नथिंग बट n मायनस n will get cancelled and this minus minus become plus, this will become 2. Again this n minus n will get cancelled and minus this will become minus 2, and finally we will get the plus 1. Okay, minus minus become plus, so this is become plus 2 and minus 1, 2 minus 1 becomes 1, so we will get 1. So we got the series n plus n minus 1, n plus n minus 2 up to 1. So this is nothing but 1 2 3 4 5 6 7 up to n. So its formula is like that, n into n plus 1 by 2. So it is written as t of n is equal to big of n square. So this is the way of calculating the complexity by using the back substitution method. तर ही जर मेथड जर तुम्हाला ह्या एक्झाम्पल साठी समजली असेल तर प्रत्येक एक्झाम्पल तुम्ही या मेथडनं करू शकता. आता बऱ्याच लोकांना काय होतं की इथं आपण वन का कन्सिडर केलं, इथं एन मायनस ए प्लस वन इज इक्वल टू वन का कन्सिडर केलं, कारण की एवढी व्हॅल्यू जेव्हा वन असेल तेव्हाच वी विल गेट द टी ऑफ वन, तर त्याच्यावरून आपण कॅल्क्युलेट केलं आहे. ठीक आहे. Now next is we have to solve the recurrence relation using the tree method. आता ट्री मेथड ना आपल्याला काय करायचंय, रिकरन्स रिलेशन सॉल्व्ह करायचंय. तर एक तर बॅक सबस्टिट्यूशन मेथड आहे, दुसरी म्हणजे रिकरन्स रिलेशन सॉल्व्ह करायला ट्री मेथड आहे. जसं की आता जर रिकरन्स रिलेशन टी ऑफ एन इज इक्वल टू टू टी ऑफ एन बाय टू ह्या फॉर्म मध्ये असेल तर वी हॅव टू यूज द ट्री मेथड. When the recurrence is relation is like this, t of n is equal to t of n minus 1 plus n plus 1, then we have to go for the back substitution method. आता बघा याच्यामध्ये ट्री मेथडनं काय आहे की टी ऑफ एन जेव्हा मेन फंक्शन आहे त्याच्यामध्ये किती अमाऊंट ऑफ वर्क व्हायलंय जर आपण बघितलं, देर इज अ सी कॉन्स्टंट, वी डोंट नो द सी व्हॅल्यू, सो वी कॅन से दॅट इन टी ऑफ एन सी अमाऊंट ऑफ वर्क इज डन. परत आपण टी ऑफ एन ला काय केलं, दोन याच्यामध्ये डिवाइड केलं, टी ऑफ एन इज इक्वल टू टू टी ऑफ एन बाय टू, टी ऑफ एन बाय टू एक आला, टी ऑफ एन बाय टू एक आला, म्हणजेच याला जर कंबाईन केलं तर काय येईल, टू टी एन बाय टू. तर टी ऑफ एन बाय टू ला आपण काय करणार आहे, एक सेपरेटली सॉल्व्ह करणार आहे
आणि ह्या टी ऑफ एन बाय टू ला पण काय करणार आहे, सेपरेटली सॉल्व्ह करणार आहेत. म्हणजे इथं पण सी अमाऊंट ऑफ वर्क होते, इथं पण सी अमाऊंट ऑफ वर्क होते. म्हणजे टोटल किती अमाऊंट ऑफ वर्क होईल इथं, 2c. सिमिलरली टी ऑफ एन बाय टू ला जर आपण परत डिवाइड केलं, सो दिस इज नथिंग बट टी ऑफ एन बाय फोर, टी ऑफ एन बाय फोर, टी ऑफ एन बाय फोर, टी ऑफ एन बाय फोर. परत इथं सी अमाऊंट ऑफ वर्क होईल, इथं सी अमाऊंट ऑफ वर्क होईल. परत ह्या टी ऑफ एन बाय टू ला डिवाइड केलं, परत ह्या टी ऑफ एन बाय टू ला, सो सी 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 बिकम्स 4c. अगेन फॉर नेक्स्ट लेवल, याच्यामध्ये दोन, याच्यामध्ये दोन, याच्यामध्ये दोन, याच्यामध्ये दोन, टी ऑफ एन बाय टू एन बाय टेट, म्हणजे तसे 8c अमाऊंट ऑफ वर्क शुड बी डन. आता हे कुठपर्यंत जाऊ शकतं, एन बाय एन पर्यंत. एन बाय एन म्हणजे काय, टी ऑफ वन. सो टी ऑफ वन, टी ऑफ वन, टी ऑफ वन, फायनली वी विल गेट द फायनल थिंग. सो दिस इज बिकम एनसी. ओके. तर आपण काय करणार, आता प्रत्येक याचं वर्क काय करणार, ऍड करणार. देन वी विल गेट द कॉम्प्लेक्सिटी ऑफ दिस पर्टिक्युलर अल्गोरिथम. सो दिस इज नथिंग बट सी प्लस 2c प्लस 4c प्लस 8c अप टू NC. तर C जर कॉमन काढलं, सो दिस इज नथिंग बट 1 2 4 8 up to n. If you will observe this, so this is nothing but the 2 raised power values. So 2 raised power 0 is 1, 2 raised power 1 is 2, 2 raised power 2 is 4, 2 raised power 3 is 8, 2 raised power 4 is 16, up to 2 raised power k. We don't know for what value this is, so we will consider 2 raised power k. So assume that n is equal to 2 raised to power k is there, because we don't know the exact for what value this n become 2 raised to power something. Okay, so we have assumed that n is equal to 2 raised to power k. If we will apply the formula, so this is nothing but 2 raised to power k plus 1 minus 1 upon 2 minus 1. So this is nothing but 2 raised to power k plus 1 minus 1, because 2 minus 1 is 1. So we know that we have assumed that 2 for 2 raised to power k n. So this is nothing but 2 raised to power, this is nothing but 2 raised to power k into 2 minus 1. So 2 raised to power k साठी जर n लिहिलं, so this is equal to 2n minus 1. So dominating factor is n. So we will say that its complexity is big of n. आता काही जे रिकरन्स रिलेशन्स असतात ते आपण काय करू शकतो, सिंपल मेथडनं, म्हणजेच बॅक सबस्टिट्यूशन म्हणा काही, किंवा ट्री मेथडनं आपण सॉल्व्ह करू शकत नाही. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल, विथ द हेल्प ऑफ चेंज व्हेरिएबल्स चेंज करून सॉल्व्ह करावं लागेल. तर काही एक्झाम्पल असं पण येऊ शकतं तुम्हाला एक्झाम मध्ये. तर याच्यामध्ये जर डायरेक्टली तुम्ही बॅक सबस्टिट्यूशन कॅल्क्युलेट करायचा प्रयत्न करताल, तर तो लवकर तुम्हाला समजणार नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं, जेव्हा आपण रूटच्या टर्म्स येतील तेव्हा आपण काय करू, व्हेरिएबल्स चेंज करू, आणि नंतर मग फायनली जेव्हा आन्सर येईल तेव्हा आपण जे चेंज केलेले व्हेरिएबल्स आहेत ते सबस्टिट्यूट करून जे फायनल आन्सर येईल ते कॅल्क्युलेट करू. तर ह्या पद्धतीला काय म्हणतात, चेंज ऑफ व्हेरिएबल्स. तर एक एक्झाम्पल मी याच्यामध्ये तुम्हाला समजून सांगतो. सपोज एक्झाम्पल इज लाईक दॅट टी ऑफ एन इज इक्वल टू 2t ऑफ रूट एन प्लस लॉग एन. आता 2t ऑफ रूट एन प्लस लॉग एन, आता याच्यामध्ये रूट एन कन्सेप्ट आहे. याच्यामध्ये बॅक सबस्टिट्यूशन जर तुम्ही करत बसला तर एन मायनस वन, एन मायनस टू, तर सिरीज फाइंड आउट करणं खूप डिफिकल्ट होईल. आणि जोपर्यंत सिरीज भेटणार नाही तुम्हाला, तोपर्यंत तुम्ही त्याच्यासाठी फॉर्म्युला अप्लाय करू शकणार नाही. आणि फॉर्म्युला जर अप्लाय करत नाही तर फायनल आन्सर तुम्हाला कॉम्प्लेक्सिटी काय आहे ती फाइंड आउट करता येणार नाही. तर आपण काय करणार की व्हेन एव्हर वी विल गेट द रूट एन, आपण काय करू, एन इज इक्वल टू 2 टू द पॉवर के वी विल कन्सिडर. ओके, मोस्ट ऑफ द केसेस मध्ये आपण काय करणार आहे, 2 टू द पॉवर के कन्सिडर करायचं. एन इज इक्वल टू 2 टू द पॉवर के. तुमच्या पण एक्झाम्पल मध्ये जर जेव्हा आपण रूट एन जर येत असेल तर एन इज इक्वल टू 2 टू द पॉवर के तुम्ही कन्सिडर करू शकता. आता रूट एन म्हणलाच आपण काय लिहू शकतो, रूट एन आहे त्यालाच आपण एन रेस टू हाफ लिहू शकतो. एन रेस टू हाफ म्हणजेच काय की रूट एन आहे. तर एन रेस टू हाफ इज इक्वल टू काय येईल, आता जर आपण एन इज इक्वल टू 2 टू द पॉवर के कन्सिडर केले, एन रेस टू हाफ जर केलं तर के ची व्हॅल्यू पण काय येईल, एन रेस टू हाफ जर केलं तर 2 टू द पॉवर के बाय 2 येईल. ओके, 2 टू द पॉवर के बाय 2. जर दोन्ही साईडला आपण लॉग जर घेतला, लॉग न जर मल्टिप्लाय केलं तर दिस इज नथिंग बट 1 बाय 2, हे 1 बाय 2 समोर येईल. लॉग एन इज इक्वल टू 1, याला काय येईल, के बाय 2 इंटू log 2. Okay, into log 2. हे 2 to get will cancel. Finally log 2 ची व्हॅल्यू 1 येईल, बेस 2 आहे. तर आणि 1 आल्यानंतर k इंटू 1, सो k इक्वल टू लॉग एन आपण म्हणू शकतो. k इक्वल टू काय, लॉग एन. आपल्याला आपण k ची व्हॅल्यू कशामुळे काढली, कारण आपल्याला नंतर ही लागणार आहे.
तर k इज इक्वल टू लॉग एन म्हणू शकतो. आता आपण n इज इक्वल टू 2 टू द पॉवर k कन्सिडर केलंय, तर सिम्पली आय एम पुटिंग 2 टू द पॉवर k इन्स्टेड ऑफ n. सो t ऑफ 2 टू द पॉवर k प्लस 2t. रूट n म्हणजेच काय, रूट n म्हणजेच n बाय 2 आहे, आणि रूट n ला आपण काय कन्सिडर केलेलं आहे इन टर्म्स ऑफ k 2 टू द पॉवर k बाय 2 प्लस लॉग एन ला कशाने रिप्लेस करू शकतो आपण, के नाही. इथं आपण के ची व्हॅल्यू काढलेली, के इज नथिंग बट लॉग एन. सो दिस इज बिकम के. तर आपण याला आपण नेक्स्ट व्हेरिएबल्स पण यूज करू शकतो. सपोज हिअर आय हॅव टेकन एस ऑफ के. सपोज हा एस ऑफ के असेल तर हा डिवाइडेड बाय 2 आहे. सो दिस इज नथिंग बट टी पासून 2 टू द पॉवर के बाय 2 इज नथिंग बट एस ऑफ के बाय 2. सो एस ऑफ के इज इक्वल टू 2 इंटू एस ऑफ के बाय 2 प्लस 1. ओके. तर हे जे रिकरन्स रिलेशन आहे इज नथिंग बट फॉर मर्ज सॉर्ट. ओके. तर आपण याच्यावर जर मास्टर्स थेरम अप्लाय केला, आपण ते नंतर स्टडी करणार आहे डायरेक्टली, नसता तुम्ही याला बॅक सबस्टिट्यूशन पण अप्लाय करू शकता. पण बॅक सबस्टिट्यूशन खूप वेळ लागेल. जर 6 मार्काला क्वेश्चन आला तर तुम्ही अप्लाय करा बॅक सबस्टिट्यूशन त्याच्यावर. आता हे आपल्या मेन फॉर्म मध्ये आलेलं आहे, आपण याच्यामध्ये ट्री मेथड पण अप्लाय करू शकतो. ओके. सो बाय मास्टर्स थेरम मी अप्लाय केला, त्याच्यानंतर आम्हाला काय भेटलं, एस ऑफ के इज इक्वल टू थिटा ऑफ के इंटू लॉग के. आता आपण एस ऑफ के कशाला कन्सिडर केलं होतं, टी ऑफ 2 टू द पॉवर के ला. तर टी ऑफ 2 टू द पॉवर के ला मी परत एस ऑफ के च्या ऐवजी रिप्लेस केलं. देन थिटा ऑफ के इंटू लॉग के. आता के ची व्हॅल्यू माहिती आहे मला, के इज इक्वल टू काय, लॉग एन. सो टी ऑफ एन इज इक्वल टू थिटा ऑफ लॉग एन इंटू log of, here k is there, so log of log n. So this is the complexity of this particular recurrence relation by changing the variables. बघा आता याच्यामध्ये किती सोपे झालं. जर आपण चेंज ऑफ व्हेरिएबल्स चेंज नसते केले तर याच्यामध्ये खूप डिफिकल्टी आपल्याला गेली असते. ओके. सो सिमिलरली दिस एक्झाम्पल इज देअर 3t of root n plus log n is there. So you have to you practice for this and see what you will get. Again, for practice purpose, I will give one example. This is also one of the important example. If you will not get the answer, then comment here, so I will upload it in the next video. So root n is there, t of root n plus log n is there. Go for this example and calculate what we will get. Okay. So next is we have to discuss the master's theorem. आता मास्टर्स थेरम वर एक्झाम मध्ये क्वेश्चन येऊ शकतो. लाईक डायरेक्टली जर क्वेश्चन आला की राईट डाऊन द मास्टर्स थेरम विथ देअर कंडिशन्स, हा एक डायरेक्टली क्वेश्चन असू शकतो. किंवा काही रिकरन्स रिलेशन इक्वेशन्स देतील, रिलेशन्स देतील आणि ते म्हणतील की जस्ट अप्लाय द मास्टर्स थेरम. तर डायरेक्टली तुम्ही याच्यामध्ये कॉम्प्लेक्सिटी लिहिली तर तुम्हाला फुल मार्क्स भेटणार नाही. तर तुम्हाला मास्टर्स थेरम एकदा स्टेट करावं लागेल की हा मास्टर्स थेरम आहे, आणि मग ह्या कंडिशन वरून तुम्हाला काय की ह्या याचा आन्सर असं लिहिलंय म्हणून. ओके. सो टी ऑफ एन इज इक्वल टू ए ऑफ टी ऑफ एन बाय पी प्लस थिटा ऑफ एन रेस्ट पॉवर के लॉग रेस्ट पॉवर पी एन. जर ह्या फॉर्म मध्ये जर रिकरन्स रिलेशन असेल, then only you can go for the master's theorem. Otherwise you are not able to apply the master's theorem. Suppose like t of n minus 1 is there. Okay, t of n minus 1 is there. So for this particular t of n is equal to t of n minus 1 plus 1 is there. For this we cannot apply master's theorem. Okay. तर याच्यामध्ये a ची व्हॅल्यू, आता याच्यामध्ये पण कंडिशन आहे की a ची व्हॅल्यू शुड बी ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 1, म्हणजे 0 नसली पाहिजे. 1 असली तरी चालेल. ठीक आहे. 1च्या खाली नसली पाहिजे. आणि बी ऑल्सो शुड बी स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन 1. ओके. शुड बी ग्रेटर दॅन 1, म्हणजे 1 पण नसलं पाहिजे, ते ग्रेटर दॅन 1 असलं पाहिजे, म्हणजे 2 पासून स्टार्टिंग असली पाहिजे असं आपण म्हणू शकतो. त्यात के इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0, म्हणजे के ची व्हॅल्यू 0 पण असू शकते. आणि पी इज ए रिअल नंबर, पी रिअल नंबर असू शकतो. इफ आता याच्यामध्ये ए आणि बी रेस्ट पॉवर के, आता इथं के एन टू द पॉवर जी व्हॅल्यू असेल ते के, आणि जर नसेल तर 0. ओके. इफ ए इज ग्रेटर दॅन बी पॉवर के ह्या फंक्शन मध्ये याच्यामध्ये जर असेल, ही कंडिशन सॅटिस्फाय होत असेल, then we can write t of n is equal to theta of log a to the base b, log a to the base b. This is the complexity if this is the condition. जर a इज इक्वल टू बी रेस्ट पॉवर के, म्हणजे a ची व्हॅल्यू 4 आहे आणि b ची व्हॅल्यू 2 आहे आणि k ची व्हॅल्यू पण 2 आहे, म्हणजे a इज इक्वल टू b रेस्ट पॉवर k येईल बिकॉज 4 इक्वल टू 4. Then in that condition we have to check these 3 conditions.
इफ p इज ग्रेटर दॅन -1, आता p कुठे आहे इथं, -1 पेक्षा जर ग्रेटर असेल देन वी हॅव टू रिप्लेस इट बाय t ऑफ n इज इक्वल टू थीटा ऑफ log a टू द बेस b इंटू log ऑफ n रेस टू p प्लस 1. ओके, again if p is equal to exactly -1 असेल तर t of n is equal to theta of log a to the base b into log n. And finally if p is less than -1 असेल तर आपल्याला कॉम्प्लेक्सिटी काय येईल त्याची, t of n is equal to theta of log a to the base b. हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल एक. ठीक आहे, तुम्ही आता कोणत्या पद्धतीने लक्षात ठेवता ते तुमच्यावर डिपेंड आहे, पण हे जर लक्षात राहिलं तर तुम्ही मास्टर्स थेरमचे 6 मार्क्स तुम्हाला इझिली भेटू शकतात. 6 मार्क्स कुठेच गेले नाही तुमच्या विचार. ठीक आहे, एक तर मास्टर्स थेरम डायरेक्टली विचारला जाऊ शकतो किंवा याच्यावर एक्झाम्पल विचारले जाऊ शकतात. तर हा क्वेश्चन तर तुम्ही बिनधास्त करा. माझं हेच म्हणणं राहील की बिनधास्त 1% पण तुम्ही डाऊट घेऊ नका की हा येईल का नाही येईल, तर डेफिनेटली येऊ शकतो हा क्वेश्चन. नेक्स्ट, इफ ए इज लेस दॅन बी पॉवर के. आता आपण ए इज ग्रेटर दॅन बी पॉवर के बघितलं, ए इज इक्वल टू बी पॉवर के बघितलं. जर ए ची व्हॅल्यू ही ए ची व्हॅल्यू बी टू द पॉवर के पेक्षा जर लहान असेल तर काय करायचं, अँड इन दॅट केस ऑल्सो वी हॅव टू चेक द पी व्हॅल्यू. पी इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0. पी इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 म्हणजे काय, 0 1 2 3 4 अशी काही व्हॅल्यू असेल then we have to write its complexities like this: theta of n raised to power k log raised to power p n. Okay, so this is the complexity for this one. And b condition is there if p is strictly less than 0, कारण greater than or equal to 0 साठी आपण लिहिले strictly less than 0 म्हणजे -1 -2 -3 ह्या जर व्हॅल्यू असतील, so its complexity is nothing but theta of n raised to power k. Okay, so we will see some examples here. First example is t of n is equal to 3t of n by 2 plus n square. आता बघा हा त्या कंडिशन मध्ये आहे का नाही, a of t of n by b प्लस n रेस टू काय लिहिलेलं आपण बघा इथं, n रेस टू पॉवर k इंटू लॉग ऑफ p रेस लॉग टू द पॉवर p n. ठीक आहे, तर n रेस टू पॉवर k होतं म्हणजे k ची व्हॅल्यू काय येईल 2, p लॉग ची काही व्हॅल्यू नाहीये म्हणजे p ची व्हॅल्यू काय येईल 0. सो p इज इक्वल टू 0, a ची व्हॅल्यू 3 आहे आणि b ची व्हॅल्यू काय 2 आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पहिली कंडिशन काय करायची, ह्या चेक करायची a आणि b इज टू द पॉवर k. जर आपण इथे चेक केलं a आणि b टू द पॉवर k, a ची व्हॅल्यू 3 आहे, 2 रेस टू पॉवर 2 4, तर 3 इज लेस दॅन 4. 3 इज लेस दॅन 4 म्हणजे काय, a इज लेस दॅन पॉवर b पॉवर k. आता बघा याच्यामध्ये पहिली कंडिशन काय आहे, इफ p इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0. बघा p इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 आहे का, p इज काहीच नाही म्हणजे काय 0 आहे, म्हणजे आपल्याला ही कंडिशन आपल्याला डायरेक्टली वी विल राईट टी ऑफ एन इज इक्वल टू थीटा ऑफ एन रेस टू पॉवर के लॉग टू द पॉवर पी एन. आता एन रेस टू पॉवर के म्हणजे काय, के ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे 2, झिरोची लॉग पी ची व्हॅल्यू माहिती आहे 0, सो इट्स व्हॅल्यू बिकम 1, सो दिस इज बिकम थीटा ऑफ एन स्क्वेअर. सिमिलरली सेकंड एक्झाम्पल जर आपण बघितलं, टी ऑफ एन इज इक्वल टू 4t ऑफ एन बाय 2 प्लस एन स्क्वेअर आहे. आता याच्यामध्ये बघा ए ची व्हॅल्यू किती आहे 4 आहे, ए ची व्हॅल्यू 4 आहे, बी ची व्हॅल्यू किती आहे 2 आहे आणि के ची व्हॅल्यू पण काय 2 आहे, पी ची व्हॅल्यू 0 आहे. ते ए इज इक्वल टू बी टू द पॉवर के झालं. आता ए इज इक्वल टू बी टू द पॉवर के झालं आणि पी ची व्हॅल्यू काय, आता याच्यामध्ये बघा ए इक्वल टू पी टू द पॉवर के. ए इफ पी इज ग्रेटर दॅन -1, -1 आहे का नाही, आहे, कारण की पी इज इक्वल टू 0 आहे, तर म्हणजे ग्रेटर दॅन -1 आहे. तर त्या केसमध्ये आपल्याला काय लिहायचं आहे, theta of n raised to theta of n raised to log a to the base b into log of p plus 1 n. ओके, आता बघा theta of n raised to log a to the base b, आता b ची व्हॅल्यू 2 आहे आणि a ची व्हॅल्यू 4 आहे इंटू लॉग ऑफ, आता 0 प्लस 1, p ची व्हॅल्यू काय 0, 0 प्लस 1 n, तर म्हणजे लॉग 0 प्लस 1 काय 1, सो दिस इज बिकम लॉग n आणि लॉग 4 बेस 2 याची व्हॅल्यू आहे 2, सो दिस इज बिकम थीटा ऑफ n स्क्वेअर लॉग n. सिमिलरली ह्या पण काही कंडिशन्स आहेत, थीटा ऑफ n टी ऑफ n गिवन आहे. आता हे फॉर्म्युले अप्लाय करून तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. ओके, सो इथं स्टॉप करतोय मी, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. नेक्स्ट एक्झाम्पल आहे की टी ऑफ एन इज इक्वल टू 2 टू द पॉवर एन टी ऑफ एन बाय 2 प्लस एन रेस टू पॉवर एन. आता याच्यामध्ये काय परत काढत नाही बसायचं. आता बा आपलं मेन टास्क आहे की जे टी ऑफ एन फंक्शन आहे काय की ए ऑफ टी एन बाय बी प्लस theta of n raised to power k log raised to power p
एन ह्या फॉर्म मध्ये जर असेल तरच आपण त्याच्या मास्टर्स थेरम अप्लाय करू शकतो. आता याच्यामध्ये ए ची व्हॅल्यू माहिती आहे का आपल्याला? नाही. ए ची व्हॅल्यू काय पाहिजे आपल्याला? ए ची व्हॅल्यू 2 टू द पॉवर एन घेऊ शकतो का? नाही. ए शुड बी स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 1. हे काय की कॉन्स्टंट व्हॅल्यू पाहिजे आपल्याला. इथं कॉन्स्टंट आहे का? नाही. ही चेंज होणार आहे. टू रेस्ट पॉवर यांची व्हॅल्यू 1 असेल तर टू रेस्ट पॉवर 1 केलं की 2 होईल. टू रेस्ट पॉवर 2 केली की 4 होईल. सो फॉर धिस पर्टिक्युलर फंक्शन वी कॅन नॉट अप्लाय द मास्टर्स थेरम. ओके, लक्षात ठेवा. हे खूप इम्पॉर्टंट आहे. कॉन्स्टंट पाहिजे आपल्याला आणि ते कॉन्स्टंट आहे का? नाहीये. म्हणून याच्यावर आपण मास्टर्स थेरम अप्लाय करू शकत नाही. सिमिलरली फॉर 16t of n by 4 सेम फॉर्म्युला यूज करून if we have to first check that a and b power k. a आता याच्यामध्ये काय a काय 16 आहे, b to the power k काय k ची व्हॅल्यू काय नाही, in rest power nothing is there, so 1 is there. तर बघा a is greater than b power k, a is greater than b power k. तर a is greater than b power k असेल तर p ची व्हॅल्यू चेक करायची गरज नाही. थीटा ऑफ n रेस टू log a टू द बेस b. आता बघा थीटा ऑफ n रेस टू log a याची किती आहे 16, बेस b 4. तर बेस 4 कॅल्क्युलेट करायचं आपल्याला. जर तुम्ही बेस 2 कॅल्क्युलेट केलं तर दिस व्हॅल्यू बिकम्स 4. तर n रेस टू पॉवर 4 येऊ शकतं. तर कॅल्क्युलेट करताना खूप केअरफुली b आणि a च्या व्हॅल्यू पुट करायच्या. सो इट इज नथिंग बट थीटा ऑफ n स्क्वेअर. ओके, सो दीज आर सम एक्झाम्पल्स आर देअर. आता इथं बघा n अपॉन लॉग n इज देअर. तर लॉग n ला जर वरी हे डिव्हिजन मध्ये वरी जर नेलं तर काय येईल? लॉग रेस टू -1 n म्हणजे p ची व्हॅल्यू काय येईल? -1. आणखीन एक जर एक्झाम्पल आपण बघितलं, जस्ट तुम्हाला कळलं पाहिजे याच्यामुळे घेतोय. टी ऑफ एन इज इक्वल टू एक्झाम्पल आहे 0.5 टी ऑफ n बाय 2 प्लस n स्क्वेअर. आता याची कॉम्प्लेक्सिटी काय येणार आहे? प्लस n स्क्वेअर. आणि लॉग रेस टू सपोज लॉग n पण आहे. ठीक आहे, सर्व गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. बट आता इथं a ची व्हॅल्यू काय? a ची व्हॅल्यू आहे 0.5. तर आपल्याला माहिती आहे जर मास्टर्स थेरम अप्लाय करायचे असेल तर ए शुड बी स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 1 पाहिजे. तर ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 1 होते का? नाही. त्याच्यामुळे वी कॅन नॉट अप्लाय मास्टर्स थेरम हिअर. ओके, फॉर दिस फंक्शन वी विल नॉट अप्लाय मास्टर्स थेरम. ओके. Next है कि describe the concept of flow chart of an algorithm. Also construct the flow chart of any one of the algorithm. आता फ्लो चार्ट म्हणजे काय? ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ स्टेप ऑफ प्रोग्राम आपण म्हणू शकतो. जे आपण अल्गोरिथम लिहितो त्याच एक ग्राफिकल रिप्रेझेंटेशन म्हणू शकतो. आता स्टार्ट आणि एंड ह्या शेप मध्ये दिलेले आहेत. तर जेव्हा आपण अल्गोरिथम स्टार्ट आणि एंड होतो तर हे शेप मध्ये आपल्याला लिहावं लागेल. whenever we will take some input or we have to produce some output, we have to use these boxes. Okay, and whenever we have to take the decision either yes or no, or some condition is there, so we have to use this box. Okay, so for decision making we have to, if for no we will go to this step, and if yes that we will go to the this step. Okay, so here one of the example is there, uh, like this. Suppose we will take like this also, that is also okay. Okay, this, and for this also, like for input you will take like this also, that is okay. But okay, anything you can take. So start, we have started the algorithm, and in this algorithm we have to check the triangle is possible or not. So enter three angles. Triangle ला 3 angles असतात. सम इज इक्वल टू आपण काय करणार? a प्लस बी प्लस सी. जर याचं सम जर 180 डिग्री येत असेल तर येस डेफिनेटली that is the triangle is possible, and if that sum is not is equal to 180, then we can say that triangle is not possible. Okay, नेक्स्ट हा क्वेश्चन पण विचारला जाऊ शकतो. सिंपल आहे. एक्सप्लेन दी ऑर्डर ऑफ ग्रोथ ऑफ ए फंक्शन इन डिटेल्स. तर आपण एक टेबल चार्ट वर बघू, आणि जेव्हा आपण फंक्शन्स ड्रॉ करू एक्स वाय प्लेन मध्ये तेव्हा आपण कसे दिसतील ते आपण बघू. ठीक आहे. So these are the different types of algorithms we will consider: A1, A2, A3 up to A6, and each algorithm is having the complexities like n, n square, n cube, n to the power 5, n 2 raised to power n, and 3 raised to power n. So these are the polynomial, we can say that, and these two are exponential complexity, we can say that, because 2 raised to power, 3 raised to power constant to power something, that is called as the exponential.
And here the input sizes are given like 10. Suppose n value is equal to 10, 20, 30, 40, 50 and 60. So आपल्याला किती सिंपल वाटतंय, पण याच्यामध्ये जर आपण कन्सिडर केलं तर किती टाइम लागू शकतो ते प्रोसेस व्हायला आपण याच्यावरून समजणार आहोत. So normally we will say that 2 raised to power n, we think that 2 raised to power n is very low complexity, but तसं नाहीये. 2 raised to power n म्हणजे खूप बिगर कॉम्प्लेक्सिटी आहे. जसं की आता n कॉम्प्लेक्सिटी असेल एखाद्या पर्टिक्युलर अल्गोरिथमची आणि 10 इनपुट साईज असेल, 10 we can say that n is equal to 10, तर त्याला जर प्रोसेस व्हायला किती नॉर्मली काय लागू शकतो, 0.00001 सेकंद. Similarly, if we will increase the input sizes, so up to highest input size is 60, so it will take like 0.0006 second. Similarly, for n square, जर आपल्याला n square complexity असेल तर त्या अल्गोरिथमला 10 इनपुट साईज जर दिली तर त्याच्यासाठी 0.001 सेकंद असं लागू शकतो. And similarly for 60 input size असेल, so it will take 0.0036 seconds. For n cube, so if for 10 input size the algorithm executes in 0.001 second, so for 60 input size it will take 0.216 second, like this. Okay, these are not the actual numbers, just we will taken for the just understanding purpose. Okay, तर n5 जर एखाद्या n5 कॉम्प्लेक्सिटी असेल, 10 इनपुट साईज असेल तर ज्याला 0.1 सेकंद लागू शकतात. तर जर इनपुट साईजेस जर व्हॅरी करत झालं तर 20 इनपुट साईजला 3.8 सेकंड इट विल टेक. Again 30 for 30, 24.3. Similarly, if you will increase the input sizes up to 60, so it will take 13 minutes. Okay, बघा आता 10 इनपुट साठी काय 0.1 सेकंद लागत होता, तर 60 इनपुट साठी त्याला प्रोसेस व्हायला किती मिनिट लागू शकतो, 30 मिनिट्स. सो आता याच्यामध्ये बघितलं की आपण हे मिनिटामध्ये होऊ शकतात जे की आपले पॉलिनॉमियल अल्गोरिथम. पण एक्सपोनेन्शियली बघा, आता एक्सपोनेन्शियली जर 2 रेस्ट पॉवर एक्झिक्यूट कर पॉवर एन एक्झिक्यूट करतोय आपण, तर 0.001 सेकंद म्हणजे एन क्यूबला जेवढे 10 इनपुट साईज प्रोसेस करायला लागतंय तेवढंच याला लागू शकतं. बट इफ यू विल इन्क्रीज द इनपुट साइजेस इट विल इन्क्रीज ड्रास्टिकली. सपोज 20 इनपुट साईज जर घेतली तर याला 1.1 सेकंद लागेल, जे की एन क्यूब मध्ये 0.008 सेकंदच लागत होता. अगेन इफ विल इन्क्रीज टू 30, so it will take 17.9 minutes. If we will increase 40, then it will take 12.7 days. Drastically it is increasing. Again if you will take 50, so it will like 30.7 years. म्हणजे डेज पासून डायरेक्टली जर आपण 10 जर व्हॅरी केलं तर इट मे go to the 35 years. Okay, and if we will increase to more further 60 suppose, so it will take 366 centuries. Okay, similarly for 3 raised to power n, again it is for 10 input size it will execute in just 0.059 second. Again for 20 it will take 58 minutes, and if you will keep on increasing it will take millions or trillions minutes or hours, or we can say that 1.3 into 10 to 13 centuries is it will take. Okay, so exponentially order of growth is more. So just we have to say that 2 raised to power 3 raised to power n, these functions are looking like simple but they are not that much simple. Okay, तर ह्या ग्रोथ फंक्शन मध्ये आपण बघू शकतो जसं की वन वन असेल तर त्याच्यासाठी काय आहे की एकदम तो काय आहे की एक्स ऍक्सिसला पॅरलल आहे. याच्यामध्ये काय आहे, जे लगेच इनपुट साईज आपण जर व्हॅरी केली, सो इट्स कॉम्प्लेक्सिटी बिकम्स लाईक दिस. 8 मिनिट लागत आहे असे आपण म्हणू शकतो. लॉग एन एन ला बघू शकतो ग्राफ कसा जातो, एन इंटू एन लॉग एन एन स्क्वेअर. 2 रेस्ट पॉवर एन ला बघा त्यांनी ड्रास्टिकली चेंज केलं, आणि अप टू 10 रेस्ट फॅक्टोरियल ला तर बघा तो एकदम असा स्ट्रेट वरती जातोय. ओके, म्हणजे त्याला टाइम किती लागतोय, एक्सपोनेन्शियली टाइम लागतोय असं आपण म्हणू शकतो. ओके, सो दिस इज अबाउट द ऑर्डर ऑफ द ग्रोथ फंक्शन. जर तुम्ही एक्झाम मध्ये ऑर्डर ऑफ ग्रोथ ऑफ फंक्शन आलं तर एवढं जर ह्या व्हॅल्यू चेंज असू शकतात. ओके, ह्या व्हॅल्यू तुम्ही एक्झॅक्टली टाकावं म्हणून हे नाहीये, जस्ट ह्या पर्पज साठी असा पर्पज न टाकायचा तुम्हाला ह्या व्हॅल्यू की त्याच्यामध्ये डिफरन्स दिसला पाहिजे पॉलिनॉमियल टाइम अल्गोरिथम रन व्हायला आणि एक्सपोनेन्शियल टाइम रन व्हायला टाइम लागतो. आणि त्याचबरोबर हे फंक्शन जर काढलं, सो इट विल गिव्स द
बिग ओ एस्टिमेट्स मीन्स वर्स्ट केस कॉम्प्लेक्सिटी. तर हे जर फंक्शन जर तुम्ही काढून दाखवले तर देन वी विल गेट द फुल मार्क्स. ओके. So finally, one question may be possible like this: he explained the various algorithm design techniques with a suitable example of each. जसं की फर्स्ट वन इज ब्रूट फोर्स सर्च. ब्रूट फोर्स सर्च म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्यापेक्षा अल्गोरिथम नाहीये, जस्ट वी आर सर्चिंग ट्राय अँड एरर बेसिस. सपोज एक बॅगचं लॉक आहे आणि बॅगचं लॉक 3 डिजिट लॉक आहे सपोज एका बॅगला, आणि आपल्याला आपण ते लॉक विसरलेलो आहे की ते 3 डिजिट काय होते. तर आपण काय करणार, जस्ट brute forcefully we will keep on searching whether 000 is there, 001 is there, 002 is there. That searching is called as brute force search. So this is also one of the technique. We can say that in best case we will get in first attempt also. In worst case you will get unlock it in last search also. Means so for 3 digit lock it we have to consider 3 times 9 means 999 times we have to keep on trying. Okay. So next is divide and conquer. In that divide and conquer, what we will do, we will divide the problem into several sub problems, आणि ते सब प्रॉब्लेम्स काय असतात, इंडिपेंडेंट असतात. डिवाइड अँड कॉन्कर मध्ये काय, इंडिपेंडेंट टू इच अदर असतात. प्रत्येक प्रॉब्लेम सेपरेटली सॉल्व्ह होतो. ओके. आणि मग नंतर त्याला आपण कंबाईन करतो. तर याच्यामध्ये आपण मर्ज सॉर्ट अल्गोरिथम बघणार आहेत, क्विक सॉर्ट अल्गोरिथम बघणार आहेत. Stason's matrix multiplication is also there. Binary search is there. Okay. So this comes under the divide and conquer. Then again, third algorithm design strategy is like greedy algorithm. Greedy algorithm म्हणजे काय की we are something about the greedy. म्हणजे आपल्याला जर minimize or something we have to maximize. Suppose आपल्याला minimize the cost of the spanning tree असं जर काढायचं झालं तर we are greedy about the minimizing. तर आपण याच्यामध्ये काय करतो, नेक्स्ट डिसिजनचा विचार करत नाही आपण. सध्याला आपल्याला काय बेटर डिसिजन भेटते ना त्याचाच विचार करतो. याच्यात आपण फ्रॅक्शनल नॅपसॅक बघणार आहोत, हॅपमन कोडिंग वगैरे हे सर्व याच्यामध्ये ग्रेडी अल्गोरिथम मध्ये जसं की जॉब सिक्वेन्सिंग पण आलं ते आपण याच्यामध्ये बघणार आहोत. नेक्स्ट इज डायनामिक प्रोग्रामिंग अँड इन्स्टेड ऑफ युझिंग द ग्रेडी अल्गोरिथम. कारण की आपण ग्रेडी अल्गोरिथम मध्ये काय करतो, इन्स्टंट डिसिजन घेतो जे की आपण फ्युचरचा विचार करत नाही. But in dynamic programming, we will rethink, okay, on our decision. So, like Bellman-Ford is there, Fred-Warshall algorithm is there. In that, we are rethinking about our decisions, okay. So these problems we will see in like longest common subsequence is there. So these are some problems we are going to discuss in dynamic programming. एवढं जेवढं आपलं सिलेबस मध्ये आहे, ह्या सर्व डिझाईन टेक्निक्स जरी असं जे एक्सप्लेन केलं तुम्ही या याच्यामध्ये तरी तुम्हाला भरपूर झालं. ओके. ब्रँच अँड बाउंड अल्गोरिथम्स आले, देन रँडमाइज अल्गोरिथम. रँडमाइज अल्गोरिथम मध्ये क्विक सॉर्ट येते. क्विक सॉर्ट मध्ये आपण रँडमली पायवट एलिमेंट जनरेट करतो, त्याच्यामुळे याला रँडमाइज अल्गोरिथम असं म्हणू शकतो. ओके. तर त्याच्यामध्ये आपण एक रँडम नंबर डिफाईन करतो. तर हे आपण सर्व याच्यामध्ये तुम्ही एखाद्या वेबसाईटवर जाऊन हे स्टडी करू शकतात की एक्झॅक्टली याच्यामध्ये काय आहे. ओके. And finally, one more technique is there, the backtracking algorithm is also there to design the algorithms. Okay, so these are all possible questions from unit 1. तर माझ्या मते एवढे जरी तुम्ही 9 क्वेश्चन जरी केले, समजून जर घेतले व्यवस्थितपणे, तर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काय करायची गरज नाही. तर तुम्हाला डेफिनेटली 12 मार्क्स ह्या पूर्ण एवढं लेक्चर बघितल्यानंतर तुम्हाला भेटू शकतात. ओके. तर आय होप तुम्हाला समजलं असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट अशी करा की म्हणजे जर तुम्हाला समजत असेल तर तुम्ही सांगू शकता की समजतंय, आणि जर नाही समजत असेल तर तुम्ही सांगा की मला कसं शिकवायला पाहिजे, कारण की तुमच्याकडून पण मला बऱ्याच गोष्टी शिकायला भेटतील. तर तुम्ही सांगू शकता की सर ह्या पद्धतीने जर तुम्हाला कोणते क्वेश्चन्स इन्क्लूड करायला पाहिजेत. तर माझ्या मते हे क्वेश्चन्स मोर दॅन सफिशियंट आहेत. तर तुम्ही ह्या युनिटवर हे क्वेश्चन्स करू शकतात. ओके. सो ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. ओके. सो वी विल सी इन नेक्स्ट व्हिडिओ about the design and analysis of algorithm. So that is next unit is divide and conquer. Okay. So see you guys in next lecture. Thank you so much.